आता सर्दी खोकला झाला म्हणून औषधांच्या दुकानात जाऊन थेट कफ सिरप विकत घेता येणार नाहीये। केंद्र सरकारनं कफ सिरपच्या विक्रीबाबत अत्यंत कडक असं पाऊल आता उचललंय। यापुढे डॉक्टरांच्या लेखी चिठ्ठी अर्थात प्रिस्क्रिप्शन शिवाय कोणत्याही औषध दुकानामध्ये कफ सिरप घेता येणार नाहीये, कफ सिरप मिळणार नाहीये। मध्य प्रदेशमध्ये कफ सिरपमुळे 22 चिमुरड्यांचा मृत्यू झाल्यानंतर केंद्र सरकारनं हा एक मोठा निर्णय घेतलाय। केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं औषध नियमावलीमध्ये शेड्यूल के मध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केली आणि या अंतर्गत कफ सिरपला डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय विकण्याची असलेली सवलत आता पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे। मात्र खोकल्यासाठी वापरल्या जाणाऱ्या चघळण्याच्या गोळ्या किंवा टॅबलेट्स पूर्वीप्रमाणेच डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय उपलब्ध राहतील। गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये सरकारने या संदर्भातला एक मसुदा जारी करून हरकती मागवलेल्या होत्या, ज्यावर आता अंतिम शिक्कामोर्तब झालंय।